नमस्कार. येणाऱ्या आठवड्यातील शेअर बाजाराचा दिशानिर्देश आणि कुठल्या ट्रेडिंग स्ट्रॅटेजी वापराव्यात या संदर्भात आज आपण बोलणार आहोत. GEPL कॅपिटलच्या यूट्यूब चॅनलचे सदस्य व्हा व शेअर बाजाराचे अद्ययावत आणि माहिती मिळवण्याची संधी गमावू नका. गुंतवणुकीवर आपले ज्ञान वाढवण्यासाठी खाली दिलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा. नमस्कार मित्रांनो, ह्या आठवड्यात आपण पाहिलं की निफ्टी हा 17,516 ह्या पातळीवर बंद झाला. ह्या आठवड्यात निफ्टीने एकूण 415 अंकांची कमाई केली आणि एकूण टक्केवारीत निफ्टीत 2.42% वाढ पाहायला मिळाली. ह्या आठवड्याची बाजाराची तांत्रिक निरीक्षणे पुढील प्रमाणे. ह्या आठवड्यात निफ्टी हा वरच्या बाजूस गॅपने उघडला आणि त्याने उच्च माथा उच्च पायथा ही तेजीची रचना बनवली, परंतु तो 20 आठवड्यांच्या चलत सरासरीच्या म्हणजे 17,630 च्या वरती टिकू शकला नाही आणि ह्यावरून वरच्या बाजूस बाजारात प्रतिकार पातळी असल्याचे संकेत दिले. दिवसाच्या आलेखावर सुद्धा निफ्टीने त्याच्या 20 दिवसांच्या चलत सरासरीच्या म्हणजे 17,738 ह्या पातळीवर प्रतिकार अनुभवला आणि त्यानंतर तो 20 आणि 50 दिवसांच्या चलत सरासरीच्या मध्ये फिरत राहिला. ह्यावरून त्याचे लघु आणि मध्यम कालावधीसाठी साचेबद्ध चालीचे लक्षण स्पष्ट होते. बाजाराचे महत्वाचे दिशादर्शक जसे की RSI त्याच्या 50 या पातळीच्या जरासे खाली टिकल्याचे पाहायला मिळत असल्याने बाजाराचे गतिहीन संकेत स्पष्ट होतात. तांत्रिकदृष्ट्या बाजाराला तात्काळ भक्कम आधार हा 17,244 जो की ह्या आठवड्याचा निच्चांक आहे आणि त्याखाली 16,836 जो की 3 आठवड्यांचा निच्चांक आहे ह्या पातळीवर भक्कम आधार असेल. तसेच वरच्या बाजूस बाजाराला 17,794 जो की ह्या आठवड्याचा उच्चांक आहे आणि त्यावरती 18,350 जो की 3 आठवड्यांचा उच्चांक आहे ह्या पातळ्यांवर मोठ्या प्रतिकाराचा सामना करावा लागू शकतो. सध्याच्या परिस्थितीत गुंतवणूकदारांनी बाजारात नवीन तेजीचे व्यवहार करताना सावधानता बाळगणे अत्यंत आवश्यक आहे. तसेच 17,244 ही धोक्याची आधार पातळी त्यांच्या पूर्वीच्या सर्व खरेदीच्या व्यवहारांसाठी निश्चित करावी. बँक निफ्टीच्या बाबतीत निरीक्षण असे की ह्या आठवड्यात बँक निफ्टीने निफ्टीच्या तुलनेत समतोल कामगिरी केली. आठवड्याच्या आलेखावर बँक निफ्टीने तेजीची कॅन्डल रचना बनवून तो 20 आठवड्यांच्या चलत सरासरीच्या म्हणजे 37,664 च्या वरती बंद झाला. ह्यावरून बँक निफ्टीचे लघु आणि मध्यम कालावधी करता सकारात्मक संकेत स्पष्ट होतात. दिवसाच्या आलेखावर बँक निफ्टी हा सातत्याने त्याच्या सर्व महत्वाच्या चलत सरासरीच्या जसे की 20, 100 आणि 200 दिवसांच्या चलत सरासरीच्या वरती स्थिरावताना दिसत असून हे लघु आणि मध्यम कालावधीसाठीचे तेजीचे लक्षण आहे. बँक निफ्टीचे महत्वाचे दिशादर्शक हे त्यांच्या 55 ह्या पातळीच्या वरती टिकून राहिल्याचे पाहायला मिळत असल्याने बँक निफ्टीसाठी हे सकारात्मक संकेत आहेत. येत्या काळासाठी बँक निफ्टीचा तात्काळ भक्कम आधार हा 37,667 म्हणजेच 20 आठवड्यांची चलत सरासरी हा आहे आणि त्याखाली बँक निफ्टीला 36,375 हा 3 आठवड्यांचा निच्चांक ह्या पातळीवर भक्कम आधार असेल. तसेच वरच्या बाजूस बँक निफ्टीला 40,160 जो की 3 महिन्यांचा उच्चांक आहे आणि त्यावरती 41,829 जो की बँक निफ्टी आतापर्यंतची सर्वोच्च पातळी आहे ह्या पातळ्यांवर मोठ्या प्रतिकाराचा सामना करावा लागू शकतो. पुढील आठवड्यासाठी आम्ही 2 कंपन्यांचे समभाग खरेदीसाठी सुचवू इच्छितो जे की गुंतवणूकदारांना बाजारात चांगला परतावा देऊ शकतील. त्यापैकी पहिला आहे तो म्हणजे सन फार्मा लिमिटेड. हा समभाग 894 रुपये ह्या भावाला खरेदी करून त्याचे पुढील लक्ष 1,015 रुपये इतके राहील व ह्या समभागाची धोक्याची आधार पातळी 858 रुपये ही असेल. दुसरा समभाग आहे तो म्हणजे हिंडाल्को लिमिटेड. हा समभाग 525 रुपये या भावाला खरेदी करून गुंतवणूकदारांनी ह्या समभागाची धोक्याची आधार पातळी 550 रुपये इतकी ठेवावी आणि हा समभाग येत्या काळात 578 रुपये इतके लक्ष्य गाठू शकतो. तुर्तास इथेच थांबू. तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तसेच तुम्हाला शेअर बाजारातील प्रत्येक घडामोडीबद्दल जाणून घ्यायचे असल्यास आणि शेअर बाजारातील गुंतवणुकीबद्दल अधिक माहिती हवी असल्यास आपण खाली दिलेले बेल आयकॉनचे बटन दाबून आमच्या GEPL कॅपिटल ह्या YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच आम्हाला इंस्टाग्राम आणि ट्विटरवर सुद्धा फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद. Investments in securities market are subject to market risk. Read all the related documents carefully before investing. Investors must make their own investment decision based on their specific goals, financial position, and risk appetite. The content provided herewith is purely for information and educational purpose only.